नमस्कार, हरिओम. मोना आणि आई या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मोनाची आई आज तुम्हाला एक रेसिपी करून दाखवणार आहे. चला तर आपण साहित्य बघूया. चला. मी तुम्हाला आज चण्याचा काढा बनवून दाखवणार आहे. बाहेर पाऊस सुंदर पडतो आहे आणि सर्दी जरा जरा सर्वांना झालेली आहे. हे आहे लाल तिखट, गरम मसाला, धने पूड, गोडा मसाला, जिरे पूड, चाट मसाला, एक टॅमॅटो किसून घेतलाय, एक कांदा किसून घेतलाय, मीठ, आलं लसणीची पेस्ट, 2 चमचे कांदा लसूण वाटप, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हे 1 बाउल चणे घेतले आहेत. हे बघा, हे एवढं साहित्य घेतलेलं आहे. आता आपण सुरुवात करूया. मी तुम्हाला दाखवते. आता मी हा कुकरचा डबा घेतलाय आणि हे ना चणे मी चांगले धुवून घेतलेत. ते चणे कसे रात्री मी भिजत घातले, 8 तास भिजवून घेतले आणि त्याच्यानंतर हे 2दा मी धुवून घेतले आणि आता मी हे कुकरला लावते. हे आपण आता कुकरला लावूया आणि त्यात पाणी घालूया. अंगाबरोबरच पाणी घालायचं आणि किंचितभर त्यात मीठ टाकायचं. उकडते वेळीच चण्यांमध्ये किंचितभर मीठ टाकायचं. हे बघा, आणि ढवळून घ्यायचं. आणि मी गॅस चालू केलाय आणि हा कुकर गॅसवर ठेवलाय. आता त्याच्यात हे मी चणे उकडायला ठेवते. आणि 5 शिट्या काढून घ्यायच्या आपण. आता कुकरचं झाकण लावूया आणि 5 शिट्या काढून घेऊया. कुकरच्या शिट्ट्या आपला कुकर आता थोडा थंड झालेला आहे. आता आपण चणे बाहेर काढून घेऊया. उकडायला ठेवलेले चणे बाहेर काढून घेऊया. आणि मी गॅस चालू करून गॅसवरती टोप ठेवलेला आहे. आता त्यात मी 2 चमचे तेल टाकते. दोन चमचे तेल टाकायचं आणि मग ही 2 मी ना तेजपत्त्याची पानं घेतली, ती टाकायची तेलामध्ये. हा कढीपत्ता तो हाताने सोडून टाकायचा आणि हा किसून ठेवलेला कांदा आहे ना तो टाकायचा. चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा आपला थोडा आता लाल झालेला आहे. आता ही टॅमॅटोची प्युरी आहे ना ती पण आपण टाकूया त्याच्यामध्ये आणि चांगली परतून घेऊया. आणि त्याच्यात ना थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे चांगला टॅमॅटो आणि कांदा चांगला शिजून येणार. हे बघा, कांद्याला आणि टॅमॅटोला कसं तेल सुटलं. असं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. आणि आता ना हे मसाले आपण सगळे घेतलेत ना, लाल तिखट, गरम मसाला, चाट मसाला, हे सगळे ह्या तेलामध्ये परतून घेऊया कांदा टॅमॅटो बरोबर. त्याच्यात ना थोडी पाव चमचा हळद टाकायची. मस्त वास येतोय मसाल्यांचा. माझी आता मोना असते ना तर बोलली असती, आई मस्त वास येतोय. ती आता ट्युशनला गेली आहे. आता ही आलं लसणीची पेस्ट टाकते. कांदा खोबऱ्याचं वाटप तेही टाकलं आणि चांगलं असं ढवळून घ्यायचं. तेलामध्ये ते चांगलं परतून घेत राहायचं थोडा वेळ, 2 मिनिटं. आता आपला मसाला चांगला फ्राय झालाय.
वास येतोय. आता हे आपण उकडून घेतलेले चणे आहेत ना, ते आता आपण त्यात ओतूया. सगळे नाही, थोडे ओतायचे आणि थोडे मॅश करून घ्यायचे. चणे मी फोडणीमध्ये टाकले आणि आता अर्धे आहेत ना, ते मी मॅश करून घेते. बघा, असे मॅश करून घ्यायचे. आपलं मॅशर असतं ना, त्याने असे मॅश करून घ्यायचे. हे बघा, असे मॅश करून घ्यायचे. एकदम बारीक नाही करायचे, थोडे जाडे वरडेच ठेवायचे. हे बघा. आणि आता हे आपण आता आपण हे त्याच्यामध्येच मिक्स करूया. आणि थोडं ना गरम पाणीच घालायचं. याच्यामध्ये मी आता थोडं गरम पाणी घालून थोडी कोथिंबीर घालायची आणि चवीपुरते मीठ टाकायचं, कारण आपण पहिलं मीठ टाकलेलं आहे. मग आता थोडं कमी घालायचं. कांद्याच्या ह्याच्यामध्ये पण टाकलं, कांदा टॅमॅटोमध्ये, चण्यामध्ये टाकलं मीठ. मग आता थोडंसं फक्त वरून आपण पाणी आता थोडं घातलं ना, त्याच्यासाठी मीठ टाकायचं. आणि याला चांगली आता उकळी देऊन घ्यायची की मग आपलं चण्याचा काढा तयार आहे. अशा प्रकारे करून बघा, खूप छान लागतो. आणि पावसात सर्दी वगैरे झाली असेल ना, तर खूपच छान. करून तरी बघा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेलचं बटन दाबा. धन्यवाद. काढा ना हा असा पातळच असतो. चण्याचा काढा ना हा असा पातळच बनवायचा असतो. म्हणजे जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही.